तर बच्चू कडू हे एक लढवय्ये नेते आहेत असं राऊत म्हणाले। सरकारने बच्चू कडूंच्या मागण्यांचा विचार करावा आणि शेतकरी कर्जमाफी व्हावी ही सर्वांची भावना असल्याचं राऊत म्हणाले। शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे अशी मागणी राऊतांनीही केली। बच्चू कडू हे लढवय्ये नेते आहेत। मनोज जरांगे पाटील हे मुंबईतून आपल्या मागण्या मान्य करून परत गेले। बच्चू कडूंना यश मिळालं सातबारा कोरा करण्यासंदर्भात तर आम्ही नक्कीच स्वागत करू, कारण सातबारा कोरा ही संकल्पना आणि संज्ञा शिवसेनेची, उद्धव ठाकरे साहेबांची, की सातबारा कोरा झालाच पाहिजे। यासाठी आम्ही सातत्यानं संघर्ष करतोय। उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी त्यासाठी कर्जमाफीही केली आणि आताही त्या पद्धतीनं कर्जमाफी व्हावी ही आमच्या सगळ्यांची भूमिका